आमच्या धार्मिक गोष्टींत सरकारी लुडबूड आमकां पसंद ना। ही ह्या सगळ्या हातूंतल्यान पयलो आमचो जो हे आसा तो ह्या बाबतीन आसा। दुसरो ठराव आसा, वरील घटनेची सखोल चौकशी होऊन दोषींवर कठोर कारवाई करण्यात यावी। हर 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 हर। मंदिर व्यवस्थापनातील पारदर्शकता वाढवून धार्मिक श्रद्धास्थळांचे योग्य ते संरक्षण करावे। तेथे अन्य धर्मीय व्यक्तींना विश्वस्त वा पदाधिकारी म्हणून नेमण्यात येऊ नये। हर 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 हर। केवळ या प्रसादाच्या लाडूच्या प्रकरणाचीच नव्हे तर जगमोहन रेड्डी सरकार आणि त्यांचे वडील सॅम्युअल राजशेखर रेड्डी यांच्या सरकाराच्या कार्यकाळात श्री तिरुपती बालाजी मंदिराशी निगडीत घेतलेल्या सर्व निर्णयांची सखोल चौकशी करण्यात यावी। त्यातील जे धर्मविरोधी निर्णय घेतले असतील ते सर्व तात्काळ रहित करण्यात यावेत। हर हर